या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संस्थापक संभाजी भिडे गुरुजी दोडामार्ग शहरात दाखल झाले होते। यावेळी त्यांनी श्रीदेव पिंपळेश्वराचं दर्शन घेतलं। उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षकपदी स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर ज्ञानेश्वर एवाळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे। चालकाचा ताबा सुटल्याने साटेली इथं कार रस्ता सोडून घळणीत कोसळल्याची घटना घडली आहे। सुदैवाने या चालक बालबाल बचावला, मात्र कारचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं। सावंतवाडी मुख्य बाजारपेठेतील संत गाडगेबाबा मंडईच्या नवीन इमारतीचं काम येत्या आठवड्यात हाती घेण्यात येणार आहे। त्या पार्श्वभूमीवर जवळपास 65 ते 70 व्यापाऱ्यांना 24 ऑगस्ट पासून नव्या जागी स्थलांतरित होण्याच्या सूचना पालिका प्रशासनानं दिल्या। संत गाडगेबाबा भाजी मंडईतील व्यापाऱ्यांना अनंत चतुर्थीपर्यंत बसण्याची मुदत देण्यात यावी अशी मागणी व्यापाऱ्यांच्या वतीनं माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी मुख्याधिकारी सागर साळुंखे यांच्याकडे केली आहे। त्यानंतर याला मुदतवाढ देण्यात आली आहे। दुचाकीनं घरी परतत असताना गव्यारेड्यानं धडक दिल्यामुळे साटेली तर्फ सातारडा येथील दोघे बहीण भाऊ जखमी झाल्याची घटना माझगाव भाईसाहेब सावंत समाधीसमोर घडली। लावण्य मेस्त्री प्रसाद नाईक अशी जखमींची नावे आहेत। उपप्रादेशिक परिवहन कार्यालय सिंधुदुर्ग मार्फत रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत मोफत नेत्र तपासणी पार पडली। यावेळी 48 खासगी बस चालक यांची तपासणी करण्यात आली। सावंतवाडी नगर परिषदेनं शहरातील कचरा गोळा करण्यासाठी आमदार निधीतून खरेदी केलेल्या 6 इलेक्ट्रिक गाड्या अवघ्या काही महिन्यात भंगारात काढण्यात आल्या। पिंपळेश्वर सभागृहात झालेल्या रानभाज्या महोत्सवाला दोडामार्ग तालुक्यातील महिलांनी मोठा प्रतिसाद दिला। अनेकांनी कधीही न पाहिलेल्या रानभाज्यांची ओळख करून देण्यात आली। उजव्या पायानं अपंग असलेल्या साळशी कुळियाच्या वाडी येथील रुपेश शशिकांत साटम या युवकाचा फिट येऊन पडल्यानं बुधवारी साळशी पावणाई मंदिरासमोर मृत्यू झालाय। दुचाकी अपघातात गंभीर जखमी झालेले वेंगुर्ला पेंडूर येथील शेतकरी हरेश सदाशिव गावडे या तरुणाचं उपचारापूर्वी निधन झालं। हा अपघात तळवडे मातोंड मार्गावरील डॉक्टर कांडरकर हॉस्पिटल नजीक घडला। सिंधुदुर्गच्या जिल्हाधिकारीपदी नियुक्त झालेले किशोर तावडे यांनी जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार स्वीकारला। गेले 2 दिवस पुन्हा एकदा सावंतवाडी नगर परिषदेच्या कंत्राटी सफाई कामगारांचे नगर परिषदेसमोर सुरू असलेलं आंदोलन सायंकाळी उशिरा मागे घेण्यात आलं। पोलीस ठाण्याच्या वतीनं अणाव येथील आनंदाश्रय आश्रमात वृक्षारोपण करण्यात आलं। सिंधुदुर्ग पोलिसांच्या दामिनी पथकाच्या माध्यमातून शासनाच्या मेरी मिट्टी मेरा देश या उपक्रमाअंतर्गत कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा उभादांडा नवाबाग तालुका वेंगुर्ला या शाळेच्या मुलींनी एक राखी जवानांसाठी हा जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा उपक्रम घेतला। या वीरांसाठी विद्यार्थिनींनी स्वतः राख्या तयार केल्या। मराठी आणि हिंदी मनोरंजन विश्वात आपल्या उत्तम अभिनयाचा ठसा उमटवणाऱ्या ज्येष्ठ अभिनेत्री सीमा देव यांचं निधन झालंय। त्या 81 वर्षांच्या होत्या। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात अजिबात फूट पडलेली नाहीये हे स्पष्ट आहे असं राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी निक्षून सांगितलंय। तर अजित पवार आमच्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि आमदार असल्याचं त्या म्हणाल्या। शरद पवार यांचा फोटो न वापरण्याच्या सूचना अजित पवार गटाच्या वरिष्ठ नेत्यांनी कार्यकर्त्यांना दिल्याची माहिती आहे। राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख शरद पवार यांनी फोटो वापरल्यास कोर्टात जाऊ असा इशारा दिला होता। मुंबईमध्ये झिका या आजाराच्या पहिल्या रुग्णाची नोंद झाली आहे। पुणे येथील नॅशनल व्हायरल इन्स्टिट्यूट यांनी या रुग्णाला झिका आजार असल्याचं कळवलंय। राज्यातील सर्व पक्ष 22 आमदार युरोप दौऱ्यावर जाणार आहेत। 10 दिवसांच्या दौऱ्यामध्ये स्त्री पुरुष समानता, महिला सक्षमीकरण, मत्स्य व्यवसाय आणि दुग्ध व्यवसायाचा आमदार अभ्यास करणार आहे। जागतिक कुस्ती महासंघानं भारतीय कुस्ती महासंघाचं सदस्यत्व रद्द केलंय। 45 दिवसात निवडणुका होऊ न शकल्यानं हे सदस्यत्व रद्द करण्यात आलंय। वाढत्या किमतींमुळे सर्वसामान्यांवर महागाईचा बोजा वाढलाय। महागाई दर 60% आसपास असताना वैद्यकीय महागाई 14% अधिक वेगानं वाढतेय। मंगळयान, चांद्रयान 3 या मोहिमांमधील यशानंतर भारतीय अवकाश संशोधन संस्थेच्याच म्हणजे इस्रोनं गगनयान मोहिमेकडे देशवासियांचं लक्ष लागलंय। पुढील वर्षी जानेवारी ते मार्च या काळामध्ये या अंतराळवीरांना अवकाशात पाठवण्यात येणार आहे। मतदारांना जागृत करणं, निवडणुकात मतांचं महत्त्व पटवून देणं यासाठी भारतरत्न तसेच दिग्गज क्रिकेट खेळाडू सचिन तेंडुलकर यांना भारतीय निवडणूक आयोगानं नॅशनल आयकॉन म्हणून नियुक्त केलंय।
भारताचा युवा बुद्धिबळपटू ग्रँडमास्टर रमेश बाबू प्रज्ञानंदचे फिडे विश्वचषक जिंकण्याचं स्वप्न भंगलंय. 5 वेळचा विश्वजेता कार्लसन चॅम्पियन ठरलाय. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार.